So, dear student, today we will to learn new chapter photosynthesis, unit 3rd. तर आपण मागच्या वेळेस 2 युनिट संपवलेले आहेत. सॉरी 3 युनिट आपले संपलेले आहेत. म्हणजे युनिट फर्स्ट, युनिट सेकंड आणि युनिट 5th. त्यामध्ये आपलं इंट्रोडक्शन, युनिट फर्स्ट इंट्रोडक्शन, युनिट सेकंड एन्झाईम, युनिट 5th नायट्रोजन मेटालिझम्स आपलं हे पूर्णतः कंप्लीट झालेले आहेत. तर आज आपण नवीन चॅप्टरला सुरुवात करतोय, युनिट 3rd फोटोसिंथेसिस. सो photosynthesis, what is by photosynthesis? Photosynthesis is the most basic, fundamental and primary reactions on the planet Earth. Sun is inexhaustible source of energy for all living organisms on Earth. The chlorophyll containing organisms are able to trap the solar energy to convert into chemical energy. These essential mechanisms of energy input the living worlds, which is known as the photosynthesis. आता photosynthesis म्हणजे काय? Photo means light, synthesis means chemical. So two parts are more important. So first, the plant carbon dioxide and water. Carbon dioxide to accumulate from the atmosphere, water to absorb from through the roots, water and minerals to absorb. The reactions are completed from sunlight is the most important factors, and another, the internal cellular organs are present of the chloroplast or chlorophyll pigments. म्हणजे या ठिकाणी आपण पाहतोय की वातावरणामधलं कार्बन डायऑक्साईड, जमिनीमधलं पाणी हे मुळांद्वारे त्या ठिकाणी शोषून घेतात आणि सूर्यप्रकाश आणि त्या प्लांट सेलमध्ये म्हणजे लीफमध्ये असणारे क्लोरोप्लास्ट असणारे, त्याच्यामध्ये असणारे क्लोरोफिल पिगमेंट्स यांच्याद्वारे त्या ठिकाणी कार्बोनेट सिंथेसाइज होतं. C6H12O6 plus 6H2O plus 6O2. O2 are evolved from the atmosphere. ऑक्सिजन जर असेल तर तो ॲटमॉस्फिअरमध्ये तो रिलीज करतो. वाटर जर असेल तर ते देखील व्हेपर कंडिशनमधून तो रिलीज करणार आहे थ्रू द स्टोमॅटा ट्रान्सपरेशन रेट प्रोसेस. अँड ग्लुकोज ऑर कार्बोहायड्रेट्स आर सिंथेसाइज द मेन फूड ऑफ द प्लांट्स. सो नंबर ऑफ फिजियोलॉजिकल अँड केमिकल प्रोसेस आर इन्व्हॉल्विंग फ्रॉम द कार्बोहायड्रेट्स. याच्यामध्ये कार्बन, हायड्रोजन आणि ऑक्सिजन जर असणार आहे, 6 कार्बन 12 ऑक्सिजन आणि 6 ऑक्सिजन मॉलिक्यूल जर असेल तर ते मात्र या ठिकाणी बऱ्याचशा त्यामध्ये क्रेब सायकल असणारे किंवा फोटोसिंथेसिस सायकल असणारे, सायक्लिक नॉन सायक्लिक फोटोफॉस्फोरायलेशन, क्रेब सायकल, HSK सायकल, EMP सायकल, इलेक्ट्रॉन ट्रान्सपोर्ट सिस्टम्स. सो ऑल केमिकल रिॲक्शन्स आर इन्व्हॉल्विंग फ्रॉम द कार्बन, हायड्रोजन आणि ऑक्सिजन मॉलिक्युल्स. ओके, सो मग फोटोसिंथेसिस म्हणजे काय? सो इट इज अ फंडामेंटल प्रायमरी रिॲक्शन्स ऑफ द प्लांट्स. याच्यामध्ये प्लांट्समध्ये सगळ्यात लहान अशी रिॲक्शन असणार आहे. सो इनएक्झॉस्टिबल सोर्स ऑफ द एनर्जी. यामध्ये आपण पाहतोय की जी एनर्जी असणार आहे ती मात्र या ठिकाणी सूर्यप्रकाशाकडनं त्या ठिकाणी घेतली जाते. आणि ती जे लाईट असेल, सो लाईट आर अ ट्रॅप म्हणजे काय, त्या ठिकाणी लाईट जर असेल तो ॲब्सॉर्ब होतो आणि टू कन्वर्ट फ्रॉम द केमिकल एनर्जी. तर त्याचं रूपांतर कशामध्ये होतं? केमिकल रिॲक्शन्समध्ये होणार आहे, केमिकल एनर्जीमध्ये होणार आहे. त्यालाच आपण काय म्हणणार आहोत? फोटोसिंथेसिस. फोटोसिंथेसिस इज द प्रोसेस बाय विच सोलर एनर्जी इज ट्रान्सफर इन टू द केमिकल एनर्जी. सोलर एनर्जी इन टू द ट्रान्सफर इन द केमिकल एनर्जी. फोटोसिंथेसिसमध्ये काय होतं आहे, जे लाईट असणार आहे, लाईट्स आर ट्रॅपिंग फ्रॉम द क्लोरोफिल पिगमेंट्स अँड टू सिंथेसाइज फ्रॉम द फूड फॉर्मेशन ऑफ कार्बन, हायड्रोजन, ऑक्सिजन्स आर रिलीज. A completely reactions are synthesized. The two parts is the most important from light and chlorophyll pigments. So food that ultimately sustain life in the biosphere. तर या ठिकाणी आपण पाहतोय बायोस्फिअर्समध्ये सगळ्यात इम्पॉर्टंट पार्ट जर असेल तर ते मात्र फूड असणार आहे. कारण की आपण पाहतोय की वातावरणामधलं कार्बन डायऑक्साईड आणि जमिनीमधलं पाणी याच्यामुळे त्या ठिकाणी प्लॅन्टची वाढ होते. प्लॅन्ट जसं त्या ठिकाणी वाढ करतोय तसं त्या ठिकाणी पानं, फुलं, फळं त्या ठिकाणी येत आहेत. जेवढ्या लार्ज क्वांटिटीमध्ये त्यांना पानं असेल तेवढं त्या ठिकाणी लाईट ट्रॅप करण्याची क्षमता त्या प्लॅन्ट्समध्ये जास्त असते. जेवढं ते लाईट ट्रॅप करतील त्या पद्धतीने त्या ठिकाणी ऑक्सिजनसुद्धा ते ॲटमॉस्फिअरमध्ये जास्त प्रमाणामध्ये रिलीज करणार आहे. सो अल्टिमेटली सस्टेन द लाईफ इज अ बायोस्फिअर. आणि त्याच्यामुळे आपलं जे बायोस्फिअर असणार आहे म्हणजे ऑल द सरफेस एरिया ऑफ द अर्थ सरफेस टू ग्रो फ्रॉम द लिव्हिंग थिंग इज द मोस्ट इम्पॉर्टंट फॅक्टर फ्रॉम द प्लांट्स. तर या ठिकाणी प्लांट जर असेल तर सगळ्यात इम्पॉर्टंट फॅक्टर्स असणार आहे. ग्रीन प्लांट्स हॅव एबिलिटी टू द ट्रान्सफर ऑफ द सन्स
radiant energy into the chemical energy with the help of the chlorophyll, water and atmosphere. तर याच्यामध्ये बायोस्फिअरमध्ये ग्रीन प्लांट हा इम्पॉर्टंट पार्ट असणार आहे. ग्रीन प्लांट ट्रान्सफर सन रेडियंट एनर्जी टू द केमिकल एनर्जी आर फॉर्मेशन फ्रॉम द chlorophyll, water and atmosphere. Then next, only the green plants, some bacteria, cyanobacteria, lower cryptogams, higher cryptogams, gymnosperm, angiosperm to perform the process from the photosynthesis. तर याच्यामध्ये ज्या ज्या प्लांट्समध्ये क्लोरोफिल पिगमेंट्स प्रेझेंट असतात त्या ठिकाणी त्यांच्या फोटोसिंथेसिस होणार आहे. फोटोसिंथेसिस मीन्स जनरली ऑटोट्रॉपस म्हणजे काय, द सेल्फ फूड फॉर्मेशन. त्याला कुठल्याही प्रकारची मदत दुसऱ्याची लागत नाही, तर तो मात्र अन्नद्रव्य हा स्वतःच त्या ठिकाणी तयार करतो. त्याला आपण म्हणणार आहोत ऑटोट्रॉफस. ऑटोट्रॉफिक म्हणजे काय, तर स्वतःचा अन्न स्वतः तयार करतो, आपण त्याला म्हणणार आहे ऑटोट्रॉफिक. Perform the process of photosynthesis. All these photosynthetic plants are called the autotrophs. All these photosynthetic plants are autotrophs. Autotrophs आपण त्याला का म्हटलं, कारण की ऑटो म्हणजे स्वतः त्या ठिकाणी तो एनर्जी क्रिएट करणार आहेत, म्हणून आपण त्याला म्हणणार आहेत ऑटोट्रॉफस. दे आर ऑटोट्रॉफिक बॅक्टेरिया विथ प्रिपेअर फूड बाय द केमोसिंथेसिस. एक्झाम्पल नायट्रोझोम्स. तर या ठिकाणी नायट्रोझोम्स त्या ठिकाणी फॉर्मेशन करणार आहे. ओके, दिस प्रोसेस ऑफ फोटोसिंथेसिस नॉट ओनली प्रोवाइड द फूड मटेरियल बट ऑल्सो प्रोवाइड द ऑक्सिजन विथ द इसेन्शियल फ्रॉम द सर्वाइवल ऑफ द लिव्हिंग ऑर्गॅनिझम्स. तर या ठिकाणी लिव्हिंग ऑर्गॅनिझम्समध्ये सगळ्यात इम्पॉर्टंट पार्ट जर असेल तर फोटोसिंथेसिसमुळे त्या ठिकाणी ते स्वतःच्यांना स्वतः तर त्या ठिकाणी तयार करतायत. दुसरी गोष्ट, ॲटमॉस्फिअरमध्ये ते ऑक्सिजन रिलीज करतात. थर्ड, आपल्याला खाण्यासाठी किंवा पूर्ण बायोस्फिअरमध्ये किंवा पूर्ण इकोसिस्टम्समध्ये पूर्ण इकॉलॉजीमध्ये आपल्याला खूप इम्पॉर्टंट फॅक्टर जर असेल तर तो क्लोरोफिल पिगमेंट्स असणार आहे. म्हणजे या ठिकाणी फोटोसिंथेसिस होत आहेत, म्हणून या ठिकाणी बरेचसे प्लांट्स डेव्हलप होत आहेत, त्यांना फ्लॉवरिंग येत आहे, त्यांना फ्रुटिंग्स येत आहेत. ज्यावेळेस ते फ्रुट्स येत आहेत तर ऑल द सिरियल्स, पल्सेस, फ्रूट्स, व्हेजिटेबल्स एटसेट्रा, सो ऑल आर मोस्ट इम्पॉर्टंट फ्रॉम द लिव्हिंग ऑर्गॅनिझम्स ऑर ह्युमन वेलफेअर्स ऑफ ऑल ह्युमन बिईंग्स, ॲनिमल्स, इन्सेक्ट्स, बर्ड्स आर डिपेंड फ्रॉम द प्लांट्स. तर पूर्णतः प्लांट जर असेल तर त्या प्रोसेसमुळे त्या ठिकाणी जिवंत फोटोसिंथेसिस होत आहेत, म्हणून आपल्याला त्या ठिकाणी खाणं पिणं या ठिकाणी मिळतं की ऑक्सिजन आपल्याला त्या ठिकाणी बऱ्याचशा प्रमाणामध्ये मिळते. म्हणजे या ठिकाणी ऑक्सिजन इतका इम्पॉर्टन्स आहे हे आपण त्या ठिकाणी पाहिलेच असेल. दिस प्रोसेस ऑफ द फोटोसिंथेसिस नॉट ओनली द प्रोवाइड द फूड मटेरियल बट ऑल्सो प्रोवाइड द ऑक्सिजन विच इसेन्शियल फ्रॉम द सर्वाइवल ऑफ द लिव्हिंग ऑर्गॅनिझम्स. तर पूर्ण जिवंत राहण्यासाठी आपल्याला सगळ्यात इम्पॉर्टंट फॅक्टर जर असेल तर तो मात्र या ठिकाणी काय असणार आहे, ऑक्सिजन. द कॉन्सन्ट्रेशन ऑफ ऑक्सिजन इज in the atmosphere maintained by the process. It is necessary to study the process in detail along with the mechanism steps involved it in the factor of the affecting it. तर ज्यावेळेस त्या ठिकाणी आपल्याला फॅक्टर हा खूप इम्पॉर्टंट फॅक्टर असणार आहे. सनलाईट हा एक इम्पॉर्टंट फॅक्टर असेल, वॉटर इम्पॉर्टंट फॅक्टर असणार आहे, कार्बन डायऑक्साईड त्या ठिकाणी इम्पॉर्टंट फॅक्टर असणार आहे. सपोज त्या ठिकाणी पाणी जर नसेल तर प्लांट्स त्या ठिकाणी डेव्हलप होणार नाही, लाईट असून उपयोग नाहीत. मग या ठिकाणी लाईट पण भरपूर पाहिजे, पाणी भरपूर हवं आहे, त्यावेळेस त्या ठिकाणी त्यांचे फोटोसिंथेसिस होतं आणि त्याचं कन्वर्शन केमिकल एनर्जीमध्ये होणार आहे. अँड ऑल द केमिकल्स कंटेन्स फ्रॉम एक्झाम्पल फूड फॉर्मेशन ऑफ द प्लांट्स टू प्रोव्हाइड द ऑल लिव्हिंग थिंग्स. ओके, द नेक्स्ट इज अ डेफिनेशन ऑफ फोटोसिंथेटिक ॲपरेटस. या ठिकाणी आपण पाहतोय फोटोसिंथेटिक ॲपरेटस. फोटोसिंथेटिक म्हणजे क्लोरोप्लास्ट. इट इज डिफाइंड ॲज अ इंट्रासेल्युलर ॲनाबॉलिक प्रोसेस इन विच द ग्लुकोज in the synthesis using simple inorganic substance like carbon dioxide and water as a raw material in the presence of sunlight and chlorophyll along with the environment of oxygen as a byproduct. यामध्ये आपण पाहतोय बघा सगळ्यात इम्पॉर्टंट फॅक्टर काय, सो दीज आर प्रेझेंट फ्रॉम द इंटरसेल्युलर स्पेस. इंटरसेल्युलर म्हणजे काय की आपण पाहतो की इपिडर्मिसच्या खालच्या साईडला त्या ठिकाणी हायपोडर्मिस लेअर असेल, तर लिपमध्ये त्या ठिकाणी आपण पाहतोय की नंबर ऑफ पॅलिसेड पॅरेन्काइमस टिश्यू आर प्रेझेंट. So these palisade parenchymatous tissue are present. Lot of the chlorophyll contents and chloroplasts are present. So number of chloroplast cells are present from the parenchymatous tissue or spongy tissue, collenchymatous tissue, and lot of the chloroplasts are present from the number of grana and granules and stroma, lamella, etc. All the organs are present in here. So most important for and all chemical compositions are synthesized. सो सिंथेसाइज युजिंग द सिम्पल इनऑर्गॅनिक सबस्टन्स. आणि त्याला काय लागतं बघा, एक छोटासा पार्ट लागणार आहे ज्याला आपण म्हणणार आहे की काय फोटोसिंथेसिस प्रोसेस करण्यासाठी एक तर लाईट लागतो, अगदी तो
फुकट त्या ठिकाणी मिळतो आहे. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट असणार आहे ॲटमॉस्फिअरमधला कार्बन डायऑक्साईड आणि जमिनीमधला पाणी याच्यानुसार त्या ठिकाणी काय करणार ते फूड फॉर्मेशन करतात आणि टू रिलीज ऑक्सिजन ॲज अ बाय प्रॉडक्ट आणि एन्व्हायरमेंटमध्ये ते मात्र ऑक्सिजन हे रिलीज करतात. बघा सेकंड डेफिनेशन आहे त्याची, द प्रोसेस ऑफ द फॉर्मेशन ऑफ कार्बोहायड्रेट्स फ्रॉम कार्बन डायऑक्साईड अँड वॉटर इन द प्रेझेन्स ऑफ लाईट अँड क्लोरोफिल ड्युरिंग द ऑक्सिजन इज इव्हॉल्व ॲज अ बाय प्रॉडक्ट कॉल्ड ॲज अ फोटोसिंथेसिस. या ठिकाणी बघा डेफिनेशनमध्ये काय दिलेलं आहे, प्रोसेस फॉर्मेशन फ्रॉम द कार्बोहायड्रेट. या प्रोसेसमध्ये काय होतं आहे, कार्बोहायड्रेट फॉर्म्स होतो. कोणाच्या सहाय्याने होणार आहे, कार्बन डायऑक्साईड आणि वॉटरच्या सहाय्याने. अजून त्या ठिकाणी काय प्रेझेंट असणार आहे, लाईट आणि क्लोरोफिल पिगमेंट्स आणि तिथून मात्र काय रिलीज होतात तर ऑक्सिजन. तर ऑक्सिजन जर असेल सो मोस्ट इम्पॉर्टंट फ्रॉम द लिव्हिंग थिंग्स. बघा या ठिकाणी याच्यानंतर एक छोटंसे तुम्हाला एक क्लोरोप्लास्टचं डायग्रॅम त्या ठिकाणी पाठवणार आहेत. ते डायग्रॅम मात्र तुम्ही ते ड्रॉ करून घ्या, व्यवस्थित ऑब्झर्व करा आणि ज्या वेळेस त्या ठिकाणी तुम्ही यूट्यूबचं चॅनल ऑपरेट करणार त्यावेळेस मात्र तुमचं थोडंसं लक्ष त्या डायग्रॅमकडे असू द्या, जेणेकरून त्या तो जो टॉपिक असेल तो मात्र तुम्हाला वेगळ्या म्हणजे चांगल्या प्रकारे त्या ठिकाणी अंडरस्टँड होईल. सपोज त्या ठिकाणी तुम्हाला एक वेळेस समजत नसेल तर हा जो व्हिडिओ क्लिप असेल तर ते मात्र तुम्ही 2 वेळेस 3 वेळेस त्या ठिकाणी ऐकण्याचा प्रयत्न करा. ओके, सो न्यू टॉपिक टू अंडरस्टँड फ्रॉम अ नेक्स्ट video.